पाऊस आता येणाऱ्या याची चाऊल दाखवणारी भाजी म्हणजे शेवळं. पाऊस येण्याच्या अगोदर अगदी सुरुवातीला अगदी रानावनात सापडणारी औषधी आणि जंगली भाजी म्हणायला हरकत नाही. बिनखताची आपोआप उगवणारी, शोधायला थोडी मेहनत असते कारण ती मातीच्या कलरचीच दिसते, उगवलेल्या दांड्या अशा. त्याचे खूप व्हिडिओ आहेत यूट्यूबला, कशी ती शोधतात आणि आणतात ते. आता तिचं वरचं सगळं स्किन काढून टाकायची, साफ करायची एक पद्धत आहे, कारण ह्याला खूप खाज असते या भाजीला. आणि जो पिवळा जो हे दिसतोय ना, तो घ्यायचा नाही, त्याला ती खाज असते. आणि त्याच्यावरती जो दुसरा ऑफ व्हाईट कलरचा भाग आहे ना, तो घ्यायचा. पण तो पिवळा काढताना थोडासा जास्त काढायचा, कारण त्याला खूप खाज असते. आणि ह्याच्यावरची जी पानं असतात ना, पाकळ्या, त्या नाही घ्यायच्या. फुललेला पण नाही घ्यायचा. फुललेला म्हणजे फूल होतं त्याचं फुलल्यावर, तो सुद्धा नाही घ्यायचा. आणि त्याला स्वच्छ पहिलं धुवून नंतर त्याच्या पाकळ्या काढायचा, नंतर तो पिवळा भाग काढून टाकायचा. ऑरेंज पिवळा असं वेगळे कलर असतात बऱ्याचदा, पण ऑरेंज आणि पिवळा हे दोनच कलर असतात. बारीक चिरून घ्यायचा आणि पाण्यामध्ये याला रात्रभर मी भिजत ठेवणार आहे, थोडासा कोकमाचा आगळ घालून. मटणासारखी सेम टू सेम चवीला अप्रतिम भाजी लागते. ह्याच्यात कोलंबी, सुकी मच्छी, सुकट घालून पण बनवली जाते. आज आपण प्लेन साधी भाजी बनवतोय, भाजकं वाटप घालून मालवणी पद्धतीने. पहिली आपण शेवळं सगळी साफ करून घेऊया. कधी लोक काय चूक करतात, वरची पानं पण घेतात भाजी जास्त झाली पाहिजे म्हणून, पण काही केलं तरी त्याची खाज काय जात नाही. मी ती चूक करून बघितलेलं आहे, म्हणजे तो प्रयोग करून बघितलेला आहे, आणि त्यानंतर आता मी परफेक्ट कशी करायची ती शिकली. असे सगळे साफ करून घेऊया. त्याच्यानंतर पाण्यामध्ये थोडंसं कोकमाचं आगळ घालायचं आणि रात्रभर भिजत ठेवायचं. एकदम सावधगिरीने करते, कारण थोडी जरी खाज राहिली तर सगळी मेहनतीने बनवलेली भाजी फेकून द्यावी लागते. यूट्यूबला डायरेक्ट ते पिवळं घ्या, ऑरेंज घ्या, असे पण व्हिडिओ टाकलेले आहेत. चुकूनही घेऊ नका, भयंकर खाज असते त्याला. आता हे रात्रभर आपण भिजत ठेवूया कोकमाचा आगळ घालून, आणि उद्या सकाळी आपण त्याची भाजी बनवणार आहोत. त्याला मालवणी वाटण आपण जे बनवतो तेच घेणार आहे. आता ही सकाळी बघा, कोकमाच्या आगळमध्ये भिजत घातलेली भाजी घट्ट पिळून काढून घ्यायची, आणि त्याला मी उकळत्या पाण्यातनं परत उकळवून घेणार आहे. चव जाते वगैरे असं काही नाही, मुळात त्या भाजीला चव अप्रतिम असते, पण खास जाण्यासाठी हे सगळे प्रयोग आहेत, ते टिप्स आहेत. आणि अशा प्रकारे केली की त्याच्या भाजीची खास पूर्णपणे जाते. भाजी चवीला अप्रतिम लागते. पोटासाठी खूप उपयुक्त आहे. वर्षातनं एकदाच पाऊस याच्या आधी मिळते, त्यामुळे त्याचे वेगळे प्रकार करून खाऊन बघा. ही प्रिझर्व पण करून ठेवतात, म्हणजे अशी उकळवून तेलामध्ये परतून डबा भरून फ्रीझरमध्ये ठेवता येते, मग वर्षभर ती खाता येते म्हणतात. मी तसं काही केलेलं नाही. आता वाटण्यासाठी तेलामध्ये 1 कांदा लसूण, 1 इंच आले, अर्धा कांदा आणि वाटण कसं घट्ट पातळ हवी त्याप्रमाणे. थपथपीत अशी मटणासारखीच बनवा. रस्सा घट्ट, म्हणजे भाकरी चपातीबरोबर खाता येते. हिरवी मिरची थोडीशी, अर्धा टोमॅटो छान असं परतून घ्यायचं मऊ होईपर्यंत. नंतर ओलं खोबरं 1 वाटी वापरलं आहे. ह्याच्यात मी गरम मसाले ॲडिशनल ॲड नाही केले. मालवणी मसाला आणि चिकन मसाला वापरणार आहे, त्यामुळे मी गरम मसाले वापरत नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही गरम मसाले थोडे घरातले वापरू शकता, म्हणजे त्याने फ्रेश मसाल्यांची चव अप्रतिम येते. वाटण वाटून झालं, मिक्सरला कोथिंबीर घालत त्याच्यात आणि मिक्सरला मऊ वाटून घ्यायचं. आता ही काकडं त्याच्याबरोबर घालण्यासाठी बाजारात त्याच्याबरोबर दिली जाते, शेवळ्यांबरोबर मिळतात. आवळ्यासारखी असतात, तीसुद्धा ह्या सीझनलाच येतात आणि आवळ्यासारखी असतात. ती टाकली की शेवळ्याची खाज कमी होते. खाज येत नाही शेवळ्यांना. पण याच्याबरोबर ना कोकम किंवा चिंच टाकावीच लागते. नुसती काकडं टाकून ती खाज कमी होत नाही, मी बघितलं आहे. आता ही चेचून बी काढून टाकायची, बी नाही घ्यायची, आणि बारीक चिरून घ्यायची. सगळ्या बघा बिया काढून घेतल्यात.
याचा वाटा पण विकत 10 रुपयाला वगैरे मिळतो. मला शेवळ्यांबरोबर ती मिळाली आहेत. पाला येतो, ह्याचाच पाला येतो, पाला पण देतात शेवळ त्याच्यामध्ये घालायला, त्याने म्हणे खाज कमी होते. मला शेवळ्यांबरोबर ही दिली आहेत. ती बारीक करून सगळी स्वच्छ करून घेते. त्यानंतर आता आपण फोडणी देऊया. राई जिरं अर्धा चमचा, लसूण ठेचलेला 1 कांदा, त्याच्यानंतर 1 कांदा बारीक चिरलेला फोडणीमध्ये गुलाबी रंगावर छान परतून घ्यायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर परतून घ्यायची. फोडणीमध्ये छान परतली ना त्याचा अरोमा खमंग असा छान येतो कोथिंबीरीचा. त्याच्यानंतर आपली शेवळं जी आपण उकळवून घेतलेली, अगदी 15-20 मिनटं उकळत्या पाण्यात ती छान अशी उकळवून घ्यायची, शिजवून घ्यायची. आणि नंतर ह्याच्यात पण वाटण टाकल्यानंतर आपल्याला अजून 15-20 मिनटं शिजवायची. ही चांगली शिजवावी लागतात. तुम्ही ती कुकरला पण एक 4-5 शिट्या मारून घेतल्या तरी चालतील. मग त्याची खाज अजून जाते आणि चव अप्रतिम लागते. मी ती ह्याच्यातच शिजवली आहेत. अर्धा चमचा मालवणी मसाला आणि अर्धा चमचा चिकन मसाला जो मार्केटमध्ये विकत मिळतो तो मी वापरला आहे, घरगुती नाही आहे. मालवणी मसाला घरगुती आहे, ह्या वर्षी बनवलेला फ्रेश. आता सगळे मसाले घालून वाटण घालायचं. ती भाजी आहे ना जरा कांद्यामध्ये छान अशी तेलात परतून घ्यायची. काही जण आधी परतून घेतात आणि मग पाणी घालून तिला शिजवून घेतात. पण मी आधी शिजवून घेतली कोकमाच्या आगळ्यामध्ये थोडंसं आगळं घालून आणि नंतर मग ती तेलामध्ये कांद्यामध्ये परतली छान. वाटण घालून घ्यायचं तुम्हाला किती हवं तेवढं, पातळ घट्ट पातळ, कारण ही आता मला 15 ते 20 मिनटं झाकण ठेवून बारीक गॅसवर चांगली शिजवायची आहे. काकडं पण त्याच्याबरोबर घालून घ्यायची. ह्याच्यामध्ये कोकमंसुद्धा 2 घालणार आहे शेवटी, पण ती चव बघून आंबट तिखट कसं झालं त्याप्रमाणे मीठ आणि कोकम. आता आपली जवळजवळ 15 मिनटं झाकून ठेवणार आहे आपण भाजी. 15 मिनटाने बघा रंग पण बदलला आहे, भाजी पण मस्त शिजली आहे. 2 कोकम टाकल्यावर ना परत झाकण लावून कोकमाचा रस त्याच्यात उतरला पाहिजे. एक 2 ते 3 मिनटं वाफ काढून घ्या, जास्त शिजवायची गरज नाही. आणि आपली शेवळाची भाजी तयार आहे. थोडी मेहनत कटकट असली ना तरी खाऊन बघा, चवीला अप्रतिम लागते.